मनापासून आभार पण की तुम्ही कोरोनाच्या ह्या काळामध्ये एक अतिशय नगरकरण अभिमानानं असो अशी गोष्ट केलेली आहे. तुम्ही औषध पण तयार झाले तर त्याचे काही रिझल्ट घेतलेत का, ट्रायल वगैरे? रिझल्ट आता नेमकं सिव्हिल सर्जन वगैरे आरोग्य अधिकारी आता आज बोलवलं आहे 3 वाजता मीटिंग आहे. ते काय म्हणतात मग त्याच्यानंतर मग फायनल काहीतरी होईल. बरं. आणि हे पालकमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे जिल्हाधिकारी साहेबांना. ते मनावर घेतलं तर दूध का दूध पाणी का पाणी करून टाकू. ओके. टाईम लावणार नाही. ते चेकिंग बिकिंग बाजूला. बरं. दूध का दूध पाणी का पाणी ताबडतोब पाणी एका दिवसात लाखो पेशंट नीट कसे होतील हे बघणार आहे. अच्छा. तुम्ही ते औषधी काही ट्रायल वगैरे झाली का? ट्रायल करायचंच त्याच्यासाठी चाललोय मी आता. ओके. आता तुम्हाला शासनाकडनं काही आदेश आला किंवा काय? नाही प्रयत्न चालू आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे पालकमंत्र्यांनी. अच्छा. बघू आता त्यांचं काय ते जसं म्हणते तसं शासनाच्या आदेशाप्रमाणे चालू आपण. कायदा हातात घ्यायचं नाही एवढं मला माहिती. अच्छा. आता ते औषधाचं तुम्ही काय का समजा ते सक्सेस झालं तुमच्या म्हणण्यानुसार झालं. हां. सरकार जे करेल ते पूर्व दिशा. ओके. मग तसं तुम्ही काय पेटंट घेणार आहात किंवा काय त्याचं काय? सरकार जे ठरवते ती. ओके. सरकार ठरवते म्हणजे तुमची त्याच्यातनं काय अपेक्षा नाही बा? एक 0 पैशाचा बी अपेक्षा केली नाही. ओके. पालकमंत्र्यांनी सांगितलं हत्तीवर ती मिरवणूक काढू नका म्हणलं. अच्छा. फक्त मला महाराष्ट्र जगवायचा आणि भारत जगवायचा ह्या उद्देशाने चाललं. ओके. आणि याच्यासाठी म्हणजे तुम्ही काय केलं म्हणजे आधी तुम्ही पहिल्यापासून तर तुम्ही ते पहिल्यापासून हे माझं औषध जडीबुटी वडिलोपार्जित चालू आहे. ओके. म्हणजे आता हे जे तयार झाले कशाच्या आधारावर तयार झालं म्हणजे काय? जडीबुटी सगळं मिक्स करून गोरक्षनाथ म्हणून तेजस्वी तयार केलेले. बरं. निश्चितच काका तुम्ही करता तो प्रयत्न वाखाणण्यासारखा आहे. देव करो. आणि नगर जिल्ह्याने आतापर्यंत सगळ्या जगाला सोल्युशन दिले जसे की साईबाबा असतील, ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीता ट्रान्सफर नगर जिल्ह्यात केली, शिवाजी महाराजांचं खानदान पण आपल्या शाह शरीफ दर्ग्याच्या आशीर्वादाने सुरू झालं. अशा जगातल्या बऱ्याचशा गोष्टी सहकार पण नगर जिल्ह्यानेच दिला. आणि सुदैवाने जर तुमच्या औषधाला यश आलं येईल हे अशी अपेक्षा आपण तुळजाभवानी चरणी करूच. आणि ते जर झालं तर खऱ्या अर्थाने आपलं नगर जिल्ह्याचं नाव लौकिक होईल. तुम्हाला पण शुभेच्छा आणि धन्यवाद. तुम्ही